किती दिवस घरच्यांचा विचार करायचा, जाऊ पुण्याला कामाला, तिकडेच काम बघून मजा करू. आणि तसं पण काय ठेवलं इथं? मला नाही जमायचं लागा. तुम्ही जावं बाबा. तर तुझं प्रत्येक वेळेच झालेला काय? ही मजा करायचं वय आपलं, आणि तू बसतोय अजून घरच्यांचाच विचार करत. नाही मी आपला इथंच ठीक आहे. आणि असं पण इथं चांगलंच चाललंय की रे. मला तुझी हीच गोष्ट कळत नाही का, कुणासाठी करतोयस रे एवढं? ते फोन आलता पुण्याला कामासाठी, काय सांगू त्यांना? अरे बा, इथंच काम बघ ना, कशाला पुण्याला जायचं रे? 2 पैसे कमी मिळले ना तरी चालते. वाटलंच तर मी हातभार लागले, पण माझ्या डोळ्यासमोर ना. नाही म्हणून सांगतो मी त्यांना. अरे सांग की. नाही अरे, मी इथंच खुश आहे. वाटलंच तर मी हातभार लागले, पण माझ्या डोळ्यासमोर ना. 2 पैसे कमी मिळले ना तरी चालते.